हॅलो हाय फ्रेंड्स, मी अर्जुन जाधव. ही चार्ली 50 days ओल्ड GSD डबल कोट पप्पी. हे बघा फेस वगैरे, एअर आता त्याचे थोडे थोडे उभे राहत आहे. हॅवी बोन आहे, बोन वगैरे बघू शकता तुम्ही. आता तर ती झोपलेली आहे, झोपण्याच्या मूडमध्ये आहे ती. तुम्ही बघू शकता झोपलेली आहे ती, लगेच मस्तीच्या मूडमध्ये आहे ती. हे बघा चार्ली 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 बसलेली आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, क्वालिटी एकदम भारी आहे. आता त्याला फीडिंग वगैरे दिले, फूड वगैरे. सध्या तर तिला स्टार्टर फूड चालू आहे. तुम्ही बघू शकता की तिकडचा एक कान थोडं उचकलेलं आहे. आता हळूहळू ती किती 50 daysची आहे, तर थोडे थोडे अजून 4-1 महिन्यानंतरपर्यंत तिचे दोघी कान उभे राहतील. ती बघते आता सध्या TV वर काय चालू आहे, तिला माहिती नाही काय चालू आहे. हैदराबाद वर्सेस मुंबई मॅच चालू आहे, ती बघत आहे. हे बघा चार्ली क्रिकेट बघते का? हां क्रिकेट बघते ती सध्या. तुम्ही कोट वगैरे बघू शकता, हॅवी बोन आहे. कोट वगैरे पण, पर वगैरे बघा तुम्ही, त्याचं शेप पण लांब आहे तिची. हे बघा लगेच खेळण्याच्या मूडमध्ये येते ती. हे बघू शकता तुम्ही, खेळण्याच्या मूडमध्ये येते पूर्णपणे. कोणी बी या बाबा माझ्यासोबत खेळा, तिचं असं म्हणणं आहे.